Welcome to part number 8, topic number 1.5, the new race activity, next activity, brainstorming activity. Let us start with topic number 1. Narrate in your own words the picture imagined by Mabel as she thinks herself in the party as a fly at the edge of the saucer. Narrate in your words the picture imagined by मेबल. तर तुमच्या शब्दामध्ये वर्णन करा की आपली जी मेबल आहे तिची जी कल्पना आहे ती ॲज शी थिंक्स हरसेल्फ इन द पार्टी ॲज अ फ्लाय ॲट द एज ऑफ द सॉसर, की स्वतःला त्या ठिकाणी ती एक त्या बशीतली एक माशी समजते आहे आणि ती कशी माशी स्वतःला समजते आहे आणि त्याच्यातून तिला काय सिद्ध करायचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या शब्दामध्ये त्या ठिकाणी तिचं हे जी मनस्थिती आहे तिचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. तर ही जी मेबल ह्या ठिकाणी आलेली आहे ही कशी आहे, तर मॅबल कम्पेअर्स हर सेल्फ विथ द फ्लाय ॲट द एज ऑफ द सॉसर फ्रॉम वेअर इट इज ट्राईंग टू कम इन द लाईट. आणि ती स्वतःची जी तुलना करते की एखाद्या बशीतल्या त्या माशीसारखी ती आहे, त्या कड्यावर बसलेल्या माशीसारखी. द फ्लाय सिग्निफाईज मेबल्स डिफरन्स इन स्टेटस. तर ही जी माशी आहे ती काय दाखवते, तर ती जे स्टेटस आहे ना, शी इज क्वाईट डिफरंट फ्रॉम हर फ्रेंड्स. सगळ्या मैत्रिणींपासून ती वेगळी आहे. एक जे एलिनेशन त्या ठिकाणी आलेलं आहे, कुठेतरी एक परकेपणाची भावना जी आहे त्या मैत्रिणींची तिची. द फ्लाय सिग्निफाईज मेबल्स एलिनेशन फ्रॉम द अप्पर क्लास सोसायटी ॲज शी फील्स इन्सेक्युअर इन द पार्टी. कुठेतरी तिला एक इन्सिक्युरिटी वाटते आहे, कुठेतरी एक असुरक्षित वाटतं आहे या मोठ्या लोकांच्या पार्टीमध्ये, आणि ती जी भावना त्या ठिकाणी तिने व्यक्त केलेली आहे. म्हणजे माशी काय दाखवते माहिती आहे का, द इनसिग्निफिकंट लाईफ ऑफ द पीपल हू नेव्हर मिक्स विथ द रिच पीपल हू आर हॅव्हिंग नो कॉन्फिडन्स, नो सेल्फ कॉन्फिडन्स, नो सेल्फ एस्टीम. तिचा आत्मविश्वास नाही तिला त्या ठिकाणी, तिचा स्वतःवरचा विश्वास तिला नाही आहे, आणि कुठेतरी त्या ठिकाणी एक जो कॉम्प्लेक्स आहे मनातला, द इन्फॉर्मेटिव्ह कॉम्प्लेक्स इन द माइंड ऑफ द मेबल्स इज शोईंग बाय गिव्हिंग द एक्झाम्पल ऑफ फ्लाय. तर एक माशी म्हणजे काय, तर एक पदार्थ ज्याला म्हणतो आपण, क्षुल्लक जीवन जे आहे, एक मिगर लाईफ जे ज्याला म्हणतो आपण, मिगर लाईफ जे आहे ते इथे अभिप्रेत आहे. आणि पुढे आपण जाऊया. नेक्स्ट नंबर 2. देर आर अ फ्यू अदर कॅरेक्टर्स मेन्शन इन द स्टोरी. डिस्कस द वे देअर रिॲक्शन्स हेल्प अस टू अंडरस्टँड द इन्फेरिटी कॉम्प्लेक्स ऑफ मेबल. तर या ठिकाणी काही पात्र इथे आलेले आहेत ह्या कथानकामध्ये, की जे पात्र त्या ठिकाणी मेबलला त्या ठिकाणी इन्फेरिटी कॉम्प्लेक्स जो आहे, तिच्यातला जो न्यूनत्वाची भावना आहे किंवा न्यूनगंड आहे, त्याला म्हणता इन्फेरिटी कॉम्प्लेक्स, तो न्यूनगंड त्या ठिकाणी सांगता आहे तिच्याबद्दलचा. डिस्कस द वे देअर रिॲक्शन हेल्प अस. त्यांच्या अशा कोणत्या रिॲक्शन्स आल्या त्या पात्रांच्या, की ज्या पात्रामुळे त्या ठिकाणी आपली मेबल जी आहे तिला एक प्रकारचा कॉम्प्लेक्स फील होतो आहे. तर असे कोणते कोणते पात्र ह्या ठिकाणी आलेली आहेत, तर राईट इन द बिगिनिंग ॲज मेबल एंटर्स द पार्टी. अगदी सुरुवातीला जे ती पार्टीमध्ये जाते त्यावेळेला तिच्या त्या ठिकाणी एक जी मेड आहे, हाऊसमेड आहे, मिसेस बार्नेट गेस्चर्स while taking out her cloak, and her look towards Mabel's yellow dress makes Mabel feel like an outsider. कुठेतरी त्या ठिकाणी ती जी मेबलचा जो ड्रेस आहे त्याबद्दल ती काहीतरी म्हणते. मिसेस बार्नेट काहीतरी सांगते की तुमचा हा कपडा तुम्ही आरशामध्ये बघा, यू ट्राय टू मेकअप युअर फेस, ट्राय टू नीट युअर कॉम्प्लेक्शन. आणि ही ती जेव्हा तिला सांगते, ॲट दॅट टाईम शी फील डाऊटफुल. आणि जेव्हा ती सांगते की तुम्ही आरशात बघा ते, त्यावेळेला हिला कुठेतरी हिचा कॉम्प्लेक्स जो मनातला आहे तो पुन्हा दृढ होतो की आपलं काहीतरी चुकतं आहे. आणि म्हणून ती बार्नेट तिला म्हणाले की तुम्ही आरसा बघा, तुमचे कपडे व्यवस्थित करा, केस व्यवस्थित करा, चेहरा व्यवस्थित करा. आणि कुठेतरी या पात्रामुळे पहिला कॉम्प्लेक्स तिच्या मनामध्ये आलेला आहे तो तयार केलेला आहे मिसेस बार्नेटने. त्या ठिकाणी नंतर आलेला आहे, दो द अदर गेस्ट चॅट विथ हर शी फील दॅट दे आर नॉट व्हेरी फ्रेंडली. इतर मित्र तिच्याशी बोलत आहेत, उदाहरणार्थ चार्ल्स बर्ट तिच्याशी बोलतो आहे, त्यानंतर रोज शॉ तिच्याशी बोलते आहे, पण तरी पण त्या ठिकाणी तिला एक कुठेतरी असं वाटतं की यांचा ॲटिट्यूड जो आहे आपल्याबद्दलचा तो चुकीचा आहे, किंवा कुठेतरी त्या ठिकाणी तिला ते मनामध्ये फील होते. शी द अदर गेस्ट दॅट चॅट विथ हर शी फील दॅट दे आर नॉट व्हेरी फ्रेंडली विथ हर अँड द कॉन्व्हर्सेशन आर इन द सुपरफिशियल लेवल. आणि कुठेतरी त्यांचा संवाद जो आहे तो वरवरचा मुलामधल्यासारखा वाटतो आहे. आणि शी फील्स लोनली अँड अ क्लास अपार्ट. शी इज ऑब्सेस विथ हर ड्रेस अँड कीप्स ऑन लुकिंग ॲट द मिरर टू कन्फर्म वेदर शी इज लुकिंग ओल्ड फॅशन. पुन्हा पुन्हा ती आरशात बघते आहे आणि आपल्याला कन्फर्म करते आहे की खरंच त्या ठिकाणी
हा ड्रेस चांगला आहे की तो ओल्ड फॅशन आहे किंवा जुन्या फॅशनचं असं तिला वाटतंय. हे मनातली जी निगेटिव्हिटी आहे ती पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी पात्रांच्या माध्यमातून पण पुढे आलेली आहे आणि एक असमाधान जे आहे तिच्या मनातलं ते पण त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. पिक आउट अ सेंटेन्सेस फ्रॉम द स्टोरी विच डिस्क्राईब द ॲम्बियन्स ऑफ द पार्टी ॲट मिसेस डेलावेज प्लेस. तर आपल्याला सांगायचं की असे वाक्य शोधायचे. पिक आउट द सेंटेन्सेस फ्रॉम द स्टोरी विच डिस्क्राईब द ॲम्बियन्स. ॲम्बियन्सचा अर्थ आहे एक प्रकारची जे वातावरण आहे, एक प्रकारचं जे एन्व्हायरमेंट आहे, जी सराउंडिंग आहे. द ॲम्बियन्स ऑफ द पार्टी ॲट मिसेस डेलावेज प्लेस. तर असे पार्टी दाखवणारे कोणते वाक्य या ठिकाणी आलेले आहेत ते वाक्य आपल्याला शोधायची. तर पार्टी दाखवणारी वाक्य जी या ठिकाणी आलेली आहे त्याच्यामध्ये रोज हरसेल्फ बिंग ड्रेस इन द हाईट ऑफ द फॅशन प्रिसाइजली लाईक एव्हरीबडी एल्स. हे वाक्य त्या ठिकाणी आलं आहे. रादर रफल्ड ही सेड अँड वेंट ऑन टू द लाफ ॲट हर विथ सम वुमन ओव्हर देअर. त्यानंतर आलं आहे ओ इट वॉज द कॉन्व्हर्सेशन दॅट बोर्ड हर अनअटरेबली. Though Mrs. Holman was leaning forward and telling her how her eldest boy had strained his heart running, so impossible to keep boys quiet, that was the kind of thing one said. हे सगळे वाक्य जे आहे. Mabel wearing left alone on the bus on the blue sofa, punching the cushion in order to look occupied for she would not join. तर हे पण वाक्य त्या ठिकाणी आलेली की जे पार्टी दाखवणारी वाक्य आपल्याला शोधायची होती. मेबल इज थिंकिंग टू मच ऑफ अ ड्रेस. प्रपोज 5 सेंटेन्सेस सपोर्टिंग द अबोव स्टेटमेंट. तर मेबल खूप विचार करते आहे तिच्या ड्रेसबद्दलचं. तर असे 5 वाक्य शोधा की जे तिच्या ड्रेसबद्दलचा विचार करणारे वाक्य आहेत. तर त्या ठिकाणी आलेले शी ग्रेटेड क्लॅरिसा डेलावे. शी वेंट स्ट्रेट टू द फार एंड ऑफ द रूम टू अ शेडेड कॉर्नर वेअर अ बुकिंग द पेल येलो idiotically old-fashioned silk dress with its long skirt. हे एक वाक्य आले. When Mrs. Milan put the glass in her hand, she looked at herself with the dress on. हे एक वाक्य आले. She faced herself straight in the glass. She pecked at her left shoulder. She issued out into the room. हे एक वाक्य आले. And one word of praise, one word of affection from Charles would have made all the difference to her at the moment. हे एक वाक्य आले की जे आपल्या डेलावेच्या पार्टीमध्ये त्या ठिकाणी जो ड्रेस तिने घातलेला आहे मेबलने त्याबद्दलची वाक्य त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसून येतं आपल्याला. पुढे क्रिटिकली ॲनालाइज मेबल्स वीक इकॉनॉमिक कंडिशन्स इन द पास्ट ॲज वन ऑफ द रिझन दॅट लेड हर टू चूज द ओल्ड फॅशन ड्रेस. क्रिटिकली ॲनालाइज मेबल्स वीक इकॉनॉमिक्स कंडिशन. तर मेबलची आर्थिक परिस्थिती ही अतिशय बेताची होती भूतकाळातली. ॲज वन ऑफ द रिझन्स दॅट लेड हर टू चूज द ओल्ड फॅशन ड्रेस. आणि त्या कारणामुळे त्या ठिकाणी तिने जुन्या पद्धतीचा ड्रेस घेतला होता का, तर परिस्थितीमुळे ती तशी बनलेली आहे का, तर तुमचं मत काय आहे. तर त्याचं टीकात्मक परीक्षण आपल्याला करायचं आहे की खरंच त्या ठिकाणी खरंच आहे ते की मेबल केम फ्रॉम अन इकॉनॉमिकली पुअर बॅकग्राऊंड वेअर शी हॅड बीन वन ऑफ द 10 चिल्ड्रन. की 10 भावंडांपैकी ती एक आहे. अतिशय गरीब कुटुंबातून ती आलेली आहे. शी ऑलवेज हॅड अ ड्रीम ऑफ मॅरिंग अ हिरो लाईक हेनरी लॉरेन्स. आणि तिला स्वप्न आहे की त्या ठिकाणी हेनरी लॉरेन्ससारख्या सुंदर माणसाशी लग्न करायचं. मेबल्स सरनेम वॉज वेरिंग विच प्रोबेबली वॉज सिम्बॉलिक ऑफ द स्ट्रगल शी हॅड गो थ्रू इन लाईफ. आणि ते जे नाव आहे बेरिंगचा अर्थ त्या ठिकाणी जी कष्ट तिने केलेली आहेत असा पण अर्थ त्या ठिकाणी घेतलेला आहे. Mrs. Delaware's party, she had spent quite some time to choose the pattern of the special dress for herself, sat with the dressmaker to style it to look beautiful, but after reaching the party, she started feeling out of place and concision of her dress to be old-fashioned for the upper class party. तर कुठेतरी मागच्या भूतकाळातल्या ज्या आठवणी आहेत त्या तिला कुठेतरी ओढतायत. तिचा संघर्ष जो आहे तो इथे अपेक्षित आहे. पुढे द कॉज ऑफ मिस मेबल्स डिसअपॉइंटमेंट इज नॉट ओनली हर पुअर बॅकग्राऊंड in the past but her too much bookishness also. Substantiate. The cause of Miss Mabel's disappointment is not only her poor background in the past but too much bookishness also. Substantiate. तर मेबलचं जे खरं निराशेचं कारण आहे ते तिचं बॅकग्राऊंड भूतकाळातलं बॅकग्राऊंड तर आहेच पण ते अतिशय पुस्तक वाचायला तिला खूप आवडतात. तर ते हे सबस्टॅन्शिएट करा. सबस्टॅन्शिएट म्हणजे टू गिव्ह सपोर्ट की हे वाक्य पुराव्याचं आपल्याला स्पष्ट करायचं की ते बुकिश नॉलेज तिचं आहे किंवा पुस्तकाची तिला आवड आहे. असे काही वाक्य त्या ठिकाणी आलेले आहेत की त्या ठिकाणी आपण नीट बघितलं तर पुस्तकांचा उल्लेख त्या ठिकाणी अगदी पहिल्या ह्याच्यात आपल्याला दिसतो. पॅरिस फॅशन बुक ऑफ द टाईम ऑफ एम्पायर हे एक त्या ठिकाणी आलेलं आहे.
त्यानंतर पुढे जर आपण आलो तर त्या ठिकाणी शेवटच्या याच्यामध्ये पण त्याला लंडन लायब्ररीचा उल्लेख त्या ठिकाणी आलेला आहे. हे 2 ठिकाणी त्या ठिकाणी पुस्तकांचा उल्लेख आहे. त्यानंतर मध्ये त्या ठिकाणी विल्यम शेक्सपियरचा एक संबंध तिने दाखवलेल्या पुस्तकाबद्दलचे काही वाक्य त्या ठिकाणी आलेले विल्यम शेक्सपियरच्या पुस्तकातले काही वाक्य तिला आठवत आहेत. काही लेखकांची नावे त्या ठिकाणी आलेली आहेत. तर अशीच काहीतरी पुस्तकांच्याबद्दल तिला एक आस्था आहे आणि पुस्तकांचं जे व्ह्यूज आहेत ते तिच्या मनामध्ये डोकावत आहेत हे पण त्या ठिकाणी आलेलं आहे. राईट द सिनोनिम्स फॉर द वर्ड ड्रेस बाय फिलिंग ॲप्रोप्रिएट लेटर्स इन द ब्लँक. आता सिनोनिम्स शोधायचे आपल्याला. ड्रेस या शब्दासाठी सिनोनिम्सचा अर्थ आहे सिमिलर वर्ड्स. तर सिमिलर वर्ड्स कोणते कोणते आहेत ते आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. यासाठी जे आलेले आहेत, अटायर हा पहिला दिला. अटायरचा अर्थ आहे ड्रेस. नंतर आलेला आहे त्या ठिकाणी. आता आपल्याला हे सगळं सांगायचं आहे आपल्याला की हे लेटर दिलं आहे या ठिकाणी. हे लेटर बघा. तर त्या ठिकाणी आहे गार्म्स शब्द आहे, GARMS, गार्म्स म्हणजे गारमेंट. नंतर त्या ठिकाणी आहे इथे दिलेलं आहे टी, इथे आलेला आहे ई. कॉस्ट्यूम, COSTUME, कॉस्ट्यूमचा अर्थ आहे कपडे, वेशभूषा. नंतर आहे डीमध्ये त्या ठिकाणी आहे आपला आर आणि टी दिला आहे. याचा अर्थ आहे GARMENT, गारमेंट. गारमेंटचा अर्थ आहे कपडे, वेशभूषा या अर्थाने. नंतर आहे डबल टी आलेला आहे ई. ईमध्ये आहे आउटफिट, OUTFIT, आउटफिटचा अर्थ आहे वेशभूषा. एफमध्ये आलेला आहे डॅश ए आणि एल आलेला आहे. त्या ठिकाणी आहे ॲपेरल, APPAREL. ॲपेरलचा अर्थ होतो पुन्हा तोच ड्रेस या अर्थाने, कपडे या अर्थाने. तर पहिला अटायर म्हणजे ड्रेस. बी ग्राम हे त्या ठिकाणी आले, गार्म्स या अर्थाने आलेले. नंतर त्या ठिकाणी आलेलं आहे कॉस्ट्यूम. नंतर आलेलं आहे तुमचं गारमेंट. नंतर आहे ईमध्ये आउटफिट आणि नंतर त्या ठिकाणी आहे ॲपेरल. हे शब्द त्या ठिकाणी ड्रेस यासाठी समानार्थी शब्द आहेत. कॉन्कोलॉजी मीन्स द सायंटिफिक स्टडी ऑफ द ऑर कलेक्शन ऑफ मॉल्यूज शेल्स. तर त्या ठिकाणी शंखशास्त्र ज्याला म्हणतो आपण, शंखांचा, शिंपल्यांचा एक सायंटिफिक स्टडी ज्याला म्हणतात त्याला म्हणतात कॉन्कोलॉजी. रेफर टू द डिक्शनरी अँड फाइंड आउट द मिनिंग्स ऑफ इटिमॉलॉजी. इटिमॉलॉजी मीन्स सायंटिफिक स्टडी ऑफ द ओरिजिन ऑफ द वर्ड्स. म्हणजे शब्दांची जी उत्पत्ती होते त्या उत्पत्तीशास्त्र, शब्द उत्पत्तीशास्त्र त्याला म्हणतात इटिमॉलॉजी. आर्किओलॉजी मीन्स नथिंग बट सायंटिफिक स्टडी ऑफ ह्युमन हिस्ट्री, ज्याला आपण पुरातत्वशास्त्र असं पण म्हटलेलं आहे. नंतर यूज द करेक्ट टेन्स फॉर्म ऑफ द वर्ब गिव्हन इन द ब्रॅकेट्स अँड रिराईट द सेंटेन्सेस. शी डॅश टेक, टूक, हॅड टेकन दॅट ओल्ड फॅशन बुक ऑफ हर मदर अ फ्यू मंथ्स बॅक. आता या ठिकाणी काही महिन्यांपूर्वीची घटना आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपण कोणता क्रियापद वापरायचे. शी टेक, शी टुक्स, शी टूक, शी हॅड टेकन. तर त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण भूतकाळ वापरायचा आहे. शी हॅड टेकन दॅट ओल्ड फॅशन बुक ऑफ हर मदर अ फ्यू मंथ्स बॅक. तर काही महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी तिने हे पुस्तक जे आहे, शी हॅड टेकन, क्रिया घडलेली आहे म्हणून त्या ठिकाणी आपण शी हॅड टेकन, पूर्ण भूतकाळ आहे, पास्ट परफेक्ट टेन्स आहे. शी हॅड टेकन दॅट ओल्ड फॅशन बुक. नंबर 2, शी डॅश डॅश पेक्ड ॲट हर लेफ्ट शोल्डर फॉर क्वाईट सम टाईम. बऱ्याच वेळा त्या ठिकाणी तिने त्या डाव्या शोल्डरचं तिने पेक म्हणजे चुंबन घेणे या अर्थाने. तर त्या ठिकाणी सिम्पल पास्ट टेन्स येईल. शी पेक्ड ॲट हर लेफ्ट शोल्डर, शी पेक्ड ॲट हर लेफ्ट शोल्डर फॉर क्वाईट सम टाईम. सी, वन ह्युमन शूड डॅश डॅश बी डुईंग दिस फॉर अनदर ऑलवेज. वन ह्युमन शूड बी डुईंग दिस फॉर अनदर ऑलवेज. बी डुईंग त्या ठिकाणी येतं. ऑल दिस डॅश डॅश डिस्ट्रॉईड इन फ्यू इयर्स. पुढच्या भविष्यात येणाऱ्या वर्षात हे सगळं संपलेलं असेल. ऑल दिस विल बी, भविष्यकाळ त्या ठिकाणी. शी डॅश डॅश फेल्ट विल बी फिलिंग लाईक अ ड्रेसमेकर्स डमी स्टँडिंग देअर. शी फेल्ट लाईक अ ड्रेसमेकर्स डमी स्टँडिंग देअर. तर तिला वाटलं, शी फेल्ट त्या ठिकाणी, शी फेल्ट लाईक अ ड्रेसमेकर्स डमी स्टँडिंग देअर. लता विल सिंग टू नाईट, मेक इट लेस सर्टन. हे वाक्य, याची जी निश्चितता आहे ती कमी करा. तर लता विल सिंग टू नाईट हे वाक्य निश्चित आहे, त्याची लेस सर्टन करा, म्हणजे निश्चितता जी आहे त्याची कमी करा, शक्यता कमी करा, निश्चितता कमी करा. तर त्या ठिकाणी लता मे सिंग टू नाईट, बहुतेक ती गाईल असं वाटते, म्हणजे मे, लता मे किंवा माईट पण चालेल. लता माईट सिंग टू नाईट. यू शूड विअर युअर युनिफॉर्म, शो ॲबिलिटी, ॲबिलिटी दाखवा.
या वाक्यामध्ये ॲबिलिटी दाखवा. म्हणजे यू शूड काढायचा, यू कॅन विअर युअर युनिफॉर्म, तू घालू शकतेस, तुझी पात्रता आहे किंवा तुझी क्षमता आहे, यू कॅन विअर युअर युनिफॉर्म. संदीप मे स्टडी टू क्लिअर द एक्झामिनेशन, मेक इट ऑब्लिगेटरी कंपल्सरी. हे वाक्य ऑब्लिगेटरी करा, ऑब्लिगेटरीचा अर्थ होतो कंपल्सरी, करायलाच पाहिजे या अर्थाने. तर त्या ठिकाणी मे काढून टाका आणि त्या ठिकाणी ऑब्लिगेशन असेल तर मस्ट वापरायचा. संदीप मस्ट स्टडी टू क्लिअर द एक्झामिनेशन, मे काढा, मस्ट टाका. आय कॅन डू इट, मेक अ सेंटेन्स सिकिंग परमिशन. परमिशन म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे, परवानगी मागायची. आय कॅन डू इट त्या ठिकाणी मे आय डू इट, मी हे करू शकतो का, मे आय डू इट, या पद्धतीने ते वाक्य आपण करू शकतो, मे आय डू इट. फ्रेम 3 रूल्स फॉर द स्टुडंट्स ऑफ युअर कॉलेज, तुमच्या कॉलेजच्या मुलांसाठी 3 नियम बनवा. तर 3 नियम जे आहेत ते आपण त्या ठिकाणी बनवू शकतो. 3 नियम. द स्टुडंट मस्ट बी पंक्च्युअल, मुलांनी पंक्च्युअल पाहिजे. द स्टुडंट्स शूड मेंटेन डिसिप्लिन इन द क्लास, मुलांनी त्या ठिकाणी डिसिप्लिन वर्गामध्ये मेंटेन केली पाहिजे. द स्टुडंट्स शूड ईट ग्रीन व्हेजिटेबल्स, त्यांनी हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. तर मस्ट आणि शूड हे दोघंही त्या ठिकाणी आपण वापरू शकतो या नियमावलीमध्ये. फ्रेम 3 सेंटेन्सेस गिविंग ॲडवाईस टू युअर यंगर ब्रदर, सल्ला द्यायचा सूचना करायची आहे, त्या ठिकाणी पण आपण शूड वापरतो. यू शूड अटेंटिव्ह इन द क्लास, यू शूड लिसन टू द ॲडवाईस ऑफ युअर एल्डर्स, यू शूड नॉट मिसबिहेव इन द क्लास. तर शूड वापरून त्या ठिकाणी आपण सल्ला सूचना जी आहे ती आपण देऊ शकतो. फिल इन द ब्लँक्स विथ ॲप्रोप्रिएट मॉडल ऑक्झिलरीज अकॉर्डिंग टू द सिच्युएशन गिवन इन द फॉलोइंग सेंटेन्सेस. तर मॉडल ऑक्झिलरी वापरायची आपल्याला. टेक अन अम्ब्रेला, इट डॅश रेन लॅटर. टेक अ अम्ब्रेला, तर इट माईट रेन लॅटर. टेक अन अम्ब्रेला, इट माईट और इट मे रेन लॅटर, मे माईट दोघं चालतील. पीपल डॅश वॉक ऑन द ग्रास, पीपल विल वॉक ऑन द ग्रास. नेक्स्ट, आय डॅश डॅश आस्क फॉर अ क्वेश्चन, मे आय आस्क यू अ क्वेश्चन, मे आय आस्क यू अ क्वेश्चन. द सिग्नल हॅज टर्न रेड, यू मस्ट वेट. सिग्नल लाल झाला आहे, तुम्ही थांबलाच पाहिजे, यू मस्ट वेट. आय एम गोइंग टू द लायब्ररी, आय डॅश डॅश फाइंड माय फ्रेंड देअर. आय एम गोइंग टू द लायब्ररी, आय कॅन फाइंड माय फ्रेंड देअर, सापडू शकतो. पुढे आलं आहे स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस. रीड द सेंटेन्स, वी आर ऑल लाईक फ्लाईज. द पॅरेग्राफ डिस्क्राईब द रिजेक्टेड थॉट्स दॅट मिसेस मेबल कॅरीज इन हर माइंड. तर जे वाईट विचार त्याच्या मनातले आहेत ते विचार त्याच्यात अपेक्षित आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. ऑल द अर्लियर पॅरेग्राफ्स आर इन अ कंटिन्युटी ऑफ अ स्टोरी लाईन. जे सुरुवातीचे परिच्छेद आहे त्या ठिकाणी ती कथा पुढे जाते आपल्याला. द नेक्स्ट पॅरेग्राफ बिगिन्स विथ आय फील लाईक. आणि पुन्हा एकदा तो जो पॅरेग्राफ आहे तर त्याचं जी शैली आहे ती बदलते आहे. द ऑथर हॅज मूव इन द माइंड ऑफ द कॅरेक्टर अँड आउट ऑफ इट व्हेरी स्मूथली विदाऊट एनी इंटिमेशन ऑफ ऑर चेंज इन द लँग्वेज ऑर टेन्स. तर कुठलीही भाषा न बदलता किंवा काळ न बदलता त्या ठिकाणी ही कंटिन्युटी चालू झालेलं आहे. याला म्हणतात द शी हॅज मूव इन द पास्ट इयर्स ऑफ मिस मेबल्स लाईफ. दिस इज कॉल्ड स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस टेक्निक. तर या पद्धतीने पात्रांच्या मनातले जे विचार आहेत, विचारातलं सातत्य आहे ते त्या ठिकाणी स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेसमध्ये त्या ठिकाणी येतं. तर जी भावना आहे ती भावना कंटिन्यू त्या ठिकाणी वर्णन केलेली आहे. ती ही एक टेक्निक आहे, लेखनशैलीची एक टेक्निक आहे की त्या ठिकाणी सातत्याने मनातली जी जी विचारांची जी पातळी आहे ती चालू असते आणि ती विचारांचं जे वादळ आहे ते त्या ठिकाणी अपेक्षित आहे. रीड द सेंटेन्स फ्रॉम द टेक्स्ट, व्हॉट अ हिडियस न्यू ड्रेस. तर हे वाक्य वाचा. दिस इज अन एक्सप्लेनेशन आहे त्या ठिकाणी, एक उद्गारवाचक त्या ठिकाणी हे वाक्य आहे. दिस इज अन एक्सप्लेनेशन. इट कॅन बी रिटन ॲज अ सिम्पल सेंटेन्स, द न्यू ड्रेस इज व्हेरी इडियस. तर हेच वाक्य त्या ठिकाणी ॲसर्टिव्हमध्ये करता येतं, द न्यू ड्रेस इज व्हेरी इडियस. फाइंड आउट फ्यू मोर एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस फ्रॉम द स्टोरी अँड ट्रान्सफॉर्म देम इन टू ॲसर्टिव्ह सेंटेन्स. तर असे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स शोधा आणि ते आपले त्याचं विधान तयार करायचं आहे. तर काही वाक्य त्या ठिकाणी आहे. व्हॉट अ फ्राईट शी लुक्स, हे वाक्य आहे. शी लुक्स इंडीड ऑफ फ्राईट किंवा शी लुक्स व्हेरी फ्राईटफुल. नंतर आहे नो इट वॉज नॉट राईट, इट वॉज नॉट राईट ॲट ऑल. असे ते वाक्य ॲसर्टिव्ह बनवू शकतात. त्यानंतर आहे व्हर्जिनिया वुल्फ हॅज क्रिएटेड मेनी कॅरेक्टर्स अदर दॅन मिस मेबल विथ ग्रेट स्किल. राईट अ कॅरेक्टर स्केच ऑफ एनी वन ऑफ देम. तर ह्या काही पात्रांचं जे चरित्र आहे किंवा त्यांचं जे पूर्ण त्या पात्राचं जे कॅरेक्टर आहे ते तुम्हाला रेखाटायचं आहे.
काही पात्रांची उल्लेख या ठिकाणी आलेले आहेत, ते तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. क्लोथ्स मीन नथिंग अंटिल समवन लिव्ज इन देम. तर कपडे हे त्या ठिकाणी विशेष नसतात, पण त्या त्या कपड्यांसारखं त्या ठिकाणी कपड्यांमधला माणूस महत्त्वाचा आहे. एक्सपंड द आयडिया इन युअर ओन वर्ड. तर ते त्याचं कल्पना विस्तार करा की कपड्यांपेक्षाही कपड्यांमधला माणूस जो आहे, जिवंत माणूस, तो महत्त्वाचा आहे. गो टू लायब्ररी अँड रीड द फॉलोइंग बुक्स. खाली जे पुस्तकं आले ते पुस्तकं वाचायची आपल्याला. हॉन्टेड हाऊस बाय व्हर्जिनिया वुल्फ, मिसेस डेलावे बाय व्हर्जिनिया वुल्फ. फाइंड आउट इन्फॉर्मेशन अबाउट करिअर अपॉर्च्युनिटीज इन द फॉलोइंग फील्ड्स. ह्या ज्या क्षेत्रातली करिअर अपॉर्च्युनिटी काय आहे, कोणत्या संधी आहेत आपल्याला त्याबद्दल सांगायचं आहे. फॅशन डिझायनिंग आहे, ड्रेस डिझायनिंग आहे, टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे, गार्मेंट इंडस्ट्री आहे, इमेज कन्सल्टन्सी आहे, सायकोलॉजी अँड सायकॅट्री. तर यामध्ये काय करिअरच्या कोणत्या संधी आहेत ते आपल्याला शोधायला सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे काम पूर्ण केलेलं आहे. आपण इथे थांबूया. थँक्यू.